नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत चिकन फ्राय। हे आपण घरगुती पद्धतीत बनवणार आहोत। त्यासाठी मी अर्धा किलो चिकन पीस करून घेतलेले आहे मोठे। 3 मोठे चमचे तांदळाचं पीठ आहे, छोटा अर्धा चमचा हळद आहे, चवीपुरते मीठ आहे, 2 मोठे चमचे लाल मसाला घरगुती मालवणी मसाला आहे, छोटे 2 चमचे लिंबूचा रस, कोथिंबीर, 2 इंच आलं आहे आणि 10 लसणीच्या पाकळ्या आहे। हे लसूण आलं आणि कोथिंबीर आपल्याला बारीक पेस्ट करायची आहे। आलं लसूण कोथिंबीर आपली बारीक करून झालेली आहे। आता आपल्याला हे पहिल्यांदा मीठ घालायचं आहे, लिंबूचा रस, पेस्ट चांगली आपण लावून घेऊया। पहिला मसाला घालून घेऊया। हळद घालूया, तांदळाचं पीठ घालून घेऊया, थोडा आपण अजून लाल मसाला घालूया, गरम मसाला आपण वापरला नाही कारण आमच्या मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाला जास्त असतो। आता हे आपण अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवून देऊया। 40 मिनिटं आपली झालेली आहे मॅरिनेट होऊन आणि आता आपल्याला हे शालो फ्राय करायचे आहे। पॅन आपलं तापलेलं आहे, पहिल्यांदा आपण तेल घालून घेऊया। 2 चमचे आपण तेल घातलेलं आहे, तेल आपलं गरम झालेलं आहे आणि हे आपण आता सोडूयात मध्ये। गॅस मीडियमवरती ठेवायचा आहे। मॅरिनेट चांगलं झालेलं आहे याला, जसं आपलं चांगलं मॅरिनेट होईल तसं त्याला टेस्ट चांगली येते। आता 5 मिनिटं आपण वरती झाकण ठेवून देऊया। झाकण ठेवून आपण 5 मिनिटं झालेली आहे, झाकण काढूया। गॅस आपण मीडियमवरती ठेवलेला, कारण जर आपण फुल गॅस केलं तर पटकन जळून जाणार नाही, आतमधलं शिजायचं राहणार। त्यासाठी आपण मीडियमवरती करायचं आहे। परतून घेऊया, अशी छान आपण खरपूस तळून घेणार आहोत। आता चांगलं 10 मिनिटं आपण बिना झाकण ठेवल्या बिन फ्राय करून घेणार आहोत। झाकण काढल्यानंतर आपले 10 मिनिटं फ्राय झालेली आहे। जरा आतून परतून बघूया। छान फ्राय झाली आहे आपली चिकन फ्राय तयार झालेलं आहे। एकदम छानपैकी फ्राय झालेली आहे। याला आपल्याला 20-22 मिनिटं लागलेली आहेत मीडियम आचेवरती। आता आपण हे काढून घेऊया। साधी सोपी आणि चविष्ट अशी चिकन फ्राय रेसिपी आपली तयार झालेली आहे। खूप चविष्ट झालेली आहे। अशी एकदा तुम्ही चिकन फ्राय करून बघा आणि मला सांगायला विसरू नका। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।